इव्हिजनच्या चांगल्या आणि उत्तम शिक्षणामुळे मी आज IT सेक्टरमधील इंटरव्ह्यू क्रॅक करू शकलो. 7 ऑगस्टला मी इव्हिजनचा इंटर्नशिप प्रोग्राम जॉईन केला होता. त्यामुळे आता मला SCS टेकमध्ये जॉब मिळालेला आहे आणि माझी सॅलरी 2.64 LPA आहे. मी माझे शिक्षण तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी वर्णानगर कोल्हापूर येथून BE इलेक्ट्रॉनिक्स 2016मध्ये पासआउट झालो होतो. इव्हिजनचा स्टाफ सतत असाच कायम चांगला प्रयत्न करत राहतो की जेणेकरून मुलांना चांगले शिक्षण मिळून त्यांनी चांगल्या IT कंपनीमध्ये सिलेक्शन व्हावं. टेक्निकल स्टाफ इज व्हेरी गुड फॉर इव्हिजन. आणि जर तुम्हाला IT सेक्टरमधील चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळवायचा असेल तर इव्हिजन तुमच्यासाठी खूप चांगला एक पर्याय आहे आणि तुम्ही इव्हिजन जॉईन करू शकता. थँक्यू इव्हिजन. So, what are you waiting for? Join a vision, join job.